आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सध्या तीन राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. काही दिवसापूर्वीच G20च्या निमित्तानं वेगवेगळ्या देशातले अनेक मान्यवर दिल्लीला आलेले होते आणि त्याच्यानंतर लवकरच 5 दिवसाचं लोकसभेचं अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी घडत असल्यामुळं आम्ही आधी मराठवाडा मुक्तिसंग्राम संग्रामाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्याकरता आपण अमितभाईंना बोलवलेलं होतं, परंतु नंतर त्यांच्या कामाच्या व्यापामुळं तो कार्यक्रम जरा थांबवावा लागला आणि त्यांना मी इतर ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये ते जास्त त्याच्यात त्यांना वेळ नसल्यामुळं म्हणजे त्या कामाला त्यांना अग्रक्रम द्यावा लागत असल्यामुळं या कार्यक्रमाला त्यांना येता आलेलं नाही, म्हणून तो कार्यक्रम रद्द करण्यात आला. तरी देखील माझ्या माहितीप्रमाणे आज संध्याकाळी मी देखील औरंगाबादला संभाजीनगरला पोचतो आहे. मुख्यमंत्री पण त्यांच्या प्रोग्रामप्रमाणे आज रात्री तिथं येत आहेत. देवेंद्रजी पण येतील उद्या आणि परवा 2 दिवसाच्या करता संपूर्ण मंत्रिमंडळ आणि अधिकारी जे मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या करता लागणारा वर्ग अधिकारी वर्ग तो सगळे आम्ही औरंगाबाद संभाजीनगरच्या परिसरामध्ये आहोत आणि तिथं महत्त्वाच्या काही निर्णय कॅबिनेटमध्ये चर्चा होतील आणि मराठवाड्याच्या दृष्टिकोनातून जे 8 जिल्हे आहेत त्या 8 जिल्ह्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं किंवा सध्या जे काही पावसाने काही भागामध्ये ओढ दिली, महाराष्ट्रात फिरत असताना काही भागामध्ये पावसाने फार गंभीर परिस्थिती निर्माण झाली केली आहे, पिकं फार करपून गेली आहे, सुकून गेलेली आहे, वाळून गेलेली आहेत, पण काही भागामध्ये मात्र पिकं चांगली जिथं पाऊस चांगला पडला. आता ह्याही स्पेलमध्ये पाऊस काळ चांगला होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे, पण ते अंदाज खरे ठरतील का कसे चुकीचे ठरतील हे काळच आता आपल्याला 4-5 दिवसामध्ये सांगेल. आपण एकदम गैरसमज करून घेतलाय माझ्याबद्दल, तर कारण नसताना मला त्याच्यामध्ये ट्रोल करायचं काम चाललेलं आहे. आपण काल पण मी दिवसभर मंत्रालयामध्ये होतो, 1,50,000 मुलामुलींची भरती महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जे पोलीस असेल, तलाठी असेल, शिक्षक असेल, अनेक मी आता सगळ्यांची नावं घेत नाही, यांची चालू आहे. पत्रकार मित्रांनो, आपल्या मार्फत मला सगळ्या तरुणांना तरुणींना महाराष्ट्रातल्यांना सांगायचं आहे, मी आता ज्या सत्ताधारी पक्षात आहेत आमचे जे विरोधक आहेत त्यांना पण अशा उकळ्या फुटतात तर काही पण व्हॉट्सॲपमध्ये किंवा सोशल मीडियावर काही वेगळ्या पद्धतीनं बातम्या पसरवतात. झालं आहे काय, मी काल आढावा घेत असताना आरोग्य विभागाचा किंवा वेगवेगळ्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे असे आढावे घेत होतो. आपले असणारे हॉस्पिटल, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय असे जे काही आहेत तिथं एवढा स्टाफ कमी आहे. काल आम्ही ते सगळं बघितलं तर काही 1,000 स्टाफ कमी आहेत. आता ते स्टाफ भरण्याची प्रक्रिया ही चालू आहे. काही ठिकाणी आपण टाटा कंपनीला सांगितलेलं आहे, 3 कंपन्या आपण त्याच्यामध्ये निवडलेल्या आहे आणि शिवाय MPSC. मी आपल्याला सांगतो की काही काही ठिकाणी ताबडतोब माणसं लागतात. उदाहरणार्थ शिक्षक भरती आता 30,000 आहे. मागे पण शिक्षक भरतीमध्ये मागच्या सरकारच्या काळामध्ये काय घडलं आणि कुणाकुणावर त्याच्यामध्ये ॲक्शन घेण्यात आली हे सगळं आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. कधी कधी काही जण कोर्टात जातात आणि कोर्टाने मग काही सूचना केल्या तर त्याचं पालन करावंच लागतं कारण ते त्यांचे आदेश असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही बाबतीत आम्ही शिक्षण विभागाच्या बद्दल नवीन शिक्षकांची भरती होईपर्यंत मुलांना सांगता येत नाही की बाबा आता ते शिक्षकाची भरती होईपर्यंत तुम्हाला त्या विषयाला शिकवायला कोणी नाही, म्हणून आम्ही रिटायर झालेल्यांना तात्पुरतं, नीट ऐका, रिटायर झालेल्यांना तात्पुरतं आपण त्या ठिकाणी घेतलं. तशा पद्धतीनं पोलिसांच्या मध्ये किंवा कुठल्याही इतर वर्गामध्ये
भरती करत असताना भरतीला जर 6 महिने 4 महिने काही काळ द्यावा लागतो, नाहीतर लगेचच कोणी पीआयएल करतं, कोर्टात जातं, अनुशेषाचा प्रश्न असतो, बिंदू नियमावली त्या ठिकाणी सांभाळावी लागते, त्याच्यात आपल्या कुठल्याही घटकाचा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब एनटी ओबीसी ओपन त्याच्यामध्ये कोणाचा शंका कुशंका राहता कामा नये, म्हणून काही बाबतीमध्ये तातडीनं लोक लागतात तर ते घेण्याच्या करता मधल्या काळामध्ये निर्णय घेतला गेला, तो निर्णय आत्ताच्या काळातला नाही, माझ्याकडे आत्ता पेपर नाही आहे, तो निर्णय मागच्या सरकारच्या काळात आहे, त्या काळामध्ये कुणाकुणाच्या सह्या आहेत हे देखील मी दाखवायला तयार आहे, आज मात्र ते सरकारमध्ये नाही की लगेच आमच्या नावाने पावत्या फाडायचं काम सुरू झालं आहे, आम्हाला बदनाम करण्याचं काम सुरू झालं आहे, मलाही कळत आहे, मी पण महाराष्ट्रात 30-32 वर्ष काम करतो आहे, तरुण तरुणींचे काय प्रश्न आहेत, बेरोजगारीचे काय प्रश्न आहेत, हे सगळे आमच्याही डोळ्यासमोर आहेत, त्याच्याकरताच ते दूर करण्याच्या करता जे आज 1.5 लाख तरुण तरुणींची भरती आपण त्याच्या संदर्भातली करतो आहे, परंतु काही काही जागात आज डॉक्टर समजा 31 तारखेला रिटायर झाला तर तिथं लगेच डॉक्टर द्यावा लागतो, तिथं काही डॉक्टर 4 महिन्यांनी येईल वगैरे थांबावं लागत नाही, म्हणून काही बाबतीमध्ये तात्पुरत्याच्या जागा रेग्युलर जागा भरेपर्यंत आपण तिथं तो निर्णय घेतला कायमचा नाही, कारण कॉन्ट्रॅक्टर म्हणल्यानंतर हा समजा कॉन्ट्रॅक्ट ह्याला मिळालं आहे तर आम्ही सांगणार की 4 महिने तुझा माणूस दे, आमचा माणूस रुजू झाला की आम्ही त्याला सोडून देणार, हे लक्षात घ्या, ते काही आलं नाही, मी बोलताना बोलून त्याच्यामध्ये एक बोललो किंवा असं असं आहे, परंतु वस्तुस्थिती सांगितली, परंतु ती भूमिका मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदेंची पण नाही, देवेंद्र फडणवीसांची पण नाही आणि माझी पण नाही, त्याच्यामुळं कारण नसताना गैरसमज करण्याचं काही कारण नाही, मी तरुण तरुणींना आव्हान करीन की बाबांनो त्याच्यावर तुम्ही कुणी जे आमच्यावर टीका टिप्पणी करतात त्याच्यावर विश्वास ठेवू नका, 1.5 लाखाची भरती आपण करतो, अरे वेड्या जी आर आपला कायमचा राहणार बाळा, त्याचं कारण असं आहे दर महिन्याला एवढ्या मोठ्या सरकारमध्ये रिटायर होत असतात लोक, बऱ्याचदा भरती झाली की भरती झाल्यानंतर पुढे 6 महिने भरती नाही झाली, वर्षभर भरती नाही झाली तर त्यामध्ये त्या जागा मग मोकळ्या राहिल्या तर आमच्याकडं सर्वसामान्य माणूस येतात, अजित पवार इथं नर्सेस नाही आहेत, अजित पवार इथं पॅरामेडिकल स्टाफ नाही, मुख्यमंत्री महोदय इथं डॉक्टर नाही, मुख्यमंत्री महोदय इथं अमुक अमुक स्टाफ नाही, असं होतं ना दादा, हीच तुम्ही जे सांगताय तर रिटायर्ड होण्याआधी तुम्ही भरतीची प्रोसेस सुरू करू शकत नाही बाई, सांगणं तुला सांगतो, सांगणं खूप सोपं आहे, त्याच्यामध्ये अनेकदा भरत्या या कोर्टामध्ये काही काही जण गेल्यानंतर तिथं 3-3, 4-4 महिन्याची स्थगिती येते, शेवटी तिथं येणाऱ्या पेशंटला बाबा कोर्ट मॅटर चालू आहे म्हणून सांगून चालत नाही, त्यांची नड भागवावी लागते, सरकार चालवत असताना इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येतात, मी शिक्षकांच्या बद्दल पण सांगितलं, मी इतरांच्याही बद्दल सांगितलं आणि भरती ही 1.5 लाखाची कुठल्याही मागच्या पण सरकारने एवढी मोठी भरती केली नाही हेही आपण लक्षात हीच बाबतीत नगरसेवकांच्या बाबतीत काय नाही, 2 वर्ष झाले नगरसेवकांना निवडणुका होत नाही, मग बाळ हे सुप्रीम कोर्टाला सांगावं लागेल, मॅटर सुप्रीम कोर्टात आहे, सुप्रीम कोर्टामध्ये मुद्दा गेलेला की ओबीसी घटकाला पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ज्या निवडणुका लागत होत्या त्याच्यामध्ये SC ST ला प्रतिनिधित्व मिळत होतं, OBC ला प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, सभागृहामध्ये सर्वांनी सत्ताधारी विरोधी सगळ्यांनी एकमताने ठराव केला आणि तो मुद्दा मग नंतर मध्य प्रदेशचा पण मुद्दा तसाच कोर्टापुढं गेला, आपलाही मुद्दा गेला, जरा सगळी माहिती घेऊन सांगत चला, इलेक्शन कमिशन तारीख लागली 6 ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे, मग काय करायचं, दोन्ही राष्ट्रवादी खरी कुठली याच्यावर आता सांगतील ना, ते सांगतील काय तयारी काय आहे म्हणजे, नाही प्रत्येक जण आपली आपली भूमिका मांडणार, तुम्हाला काही सांगायचं अशी तयारी केली अशा जोर काढलेत अशा बैठका काढल्या, तुम्ही कसे रे प्रश्न विचारता, त्या संदर्भामध्ये ज्यांना बोलवलेलं आहे ते सगळेजण आपापल्या पद्धतीनं आमची बाजू कशी उजवी आहे आमची बाजू कशी योग्य आहे हे तिथं ते सांगतील, तिथं सांगितल्यानंतर इलेक्शन कमिशन त्यांना तो अधिकार सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, दोघांचा ऐकून घेतील
आणि काय तो निर्णय देतील, ते जो निर्णय देतील तो दोघांना मान्य करावा लागेल। कुणाला? चला नमस्कार। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।